विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोण एकरूपतेच्या कसोट्यांचा अभ्यास केल्यानंतर आपण त्रिकोण एकरूपतेवर आधारित काही उदाहरणं अभ्यासूया। त्यामध्ये प्रथम मी एक प्रश्न विचारलेला आहे, बघा, पुढील आकृतीमधील त्रिकोणाच्या जोडीत सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत, याचा अभ्यास आपण केलेला आहे। सारख्या कोणांसाठी किंवा सारख्या बाजूंसाठी किंवा एकरूप बाजूंसाठी, एकरूप कोणांसाठी आपण काही विशिष्ट चिन्हांचा उपयोग करतो, ठीक आहे। त्याच पद्धतीने या ठिकाणी त्यांनी आपल्याला एकरूप घटक दाखवलेले आहेत। आकृतीवरून त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूंच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात ते लिहा। आता आपण जर स्पर्धा परीक्षा NMMS या परीक्षेचा विचार केला तर आपणाला या ठिकाणी पूर्ण उत्तर लिहिण्याची गरज नाही। आपण फक्त दोन त्रिकोण दिले असतील तर ते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतात हे ठरवायचं आहे। बघा, या ठिकाणी आपल्याला त्यांनी ही आकृती दिलेली आहे। मग या ठिकाणी आपण जर विचार केला किंवा या आकृतीचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी दोन त्रिकोण आहेत। एक अजून थोडंसं आपण निरीक्षण केलं बारकाईने तर लक्षात येईल आपल्या, या दोन त्रिकोणांची ही सामायिक भुजा आहे WZ। आणि या ठिकाणी त्यांनी दोन कोण पण एकरूप दाखवलेत आपल्याला, एका वर्तुळाकृती चिन्हाचा उपयोग करून, ठीक आहे। आणि ह्या त्रिकोणाची आणि दुसऱ्या त्रिकोणाची एक जी भुजा आहे, संगत बाजू XW आणि YW ही आपल्याला एकरूप दाखवलेली आहे, ठीक आहे। आपल्याला ठरवायचं आहे की हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप होतील। मग आकृतीकडे बघितलं तर बघा, त्रिकोण XWZ आणि YWZ हे दोन त्रिकोणात आपण तुलना करू आणि XW हा एकरूप आहे YW शी, त्यानंतर कोण XWZ आणि कोण YWZ हे एकमेकांशी एकरूप आहेत आणि WZ ही सामायिक भुजा असल्यामुळे ती स्वतःशी एकरूप आहे। म्हणजेच आपण जर क्रम लावायचा प्रयत्न केला किंवा क्रम लावला तर लक्षात येईल आपल्या, XW म्हणजे ही एक बाजू, त्यानंतर हा कोण आणि ही बाजू, या पद्धतीने हे दोन त्रिकोण एकरूप होतात। म्हणजेच बाजू कोण बाजू म्हणजे बा को बा कसोटीनुसार आपल्याला हे दोन त्रिकोण एकरूप ठरवता येतात। मग बघूयात आपण, मी या ठिकाणी लिहितो आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर। काय विचारले आपल्याला पहिला प्रश्न? आकृतीवरून त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि कोण शिरोबिंदूंच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात। आपण कसोटी लिहूया पहिले, त्रिकोण XWZ एकरूप त्रिकोण YWZ आणि कसोटी कोणती असेल? बाकोबा कसोटी। आता दुसरा प्रश्न, शिरोबिंदूंच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतात ते लिहा। मग आपण जर विचार केला तर आपण ज्या क्रमाने ह्या त्रिकोणाचं नाव लिहिलेलं आहे त्याच क्रमाने त्या त्रिकोणांची एकरूपता सुद्धा ठरते।
बघा एक्स डब्ल्यू झेड म्हणजे बाजू कोण आणि बाजू, त्याच पद्धतीने वाय डब्ल्यू झेड म्हणजे बाजू कोण आणि ही सामायिक बाजू, म्हणजेच आपल्याला असं लिहिता येईल एक्स डब्ल्यू झेड एकास एक संगती वाय डब्ल्यू झेड. अशा प्रकारे आपण असे जर प्रश्न तुम्हाला विचारले जातील तेव्हा आपण सोडवू शकतो. परंतु स्पर्धा परीक्षा जर विचार केला तर आपणाला फक्त आकृतीवरून कसोटी ओळखायची असते. आणि समजा जर एकास एक संगती विचारली तरीसुद्धा आपल्याला ती ठरवता यायला हवी.